नमस्कार, देसी फूड रेसिपीमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे। आज मी ब्रेड पकोडे करणार आहे। त्याला हे लागणारं साहित्य, हे 9 ब्रेड आहेत। ब्रेडचे स्लाइस 9 आहेत। पांढरे ब्रेड आहे, बटाटे, बेसन, चण्याच्या डाळीचं बेसन, हे ह्या वाटीनं 2 वाट्या घेतलेल्या आहे। एक कांदा बारीक किसून घेतलेला आहे। तेल, लसूण बारीक किसलेला आहे, अद्रक बारीक किसलेला आहे, मिरची हिरवी बारीक किसलेली आहे, कोथिंबीर, मीठ, धनिया पावडर, आमचूर पावडर, लाल मिरची पावडर, हळद, जिरा, खाण्याचा सोडा आणि अजवाईन एवढं साहित्य लागणार आहे। हे आलू उकडून ठेवलेले आहेत। मी याला सोलून घेते। मी आता बनवायला सुरुवात करते। बटाटे 250 ग्राम आहेत, छोटे छोटे। आता मी बटाटे थोडे फ्राय करून घेते। थोडं तेल घालून मसाला फ्राय करते। तेल गरम झालेलं आहे, जिरा घालत आहे। जिरा, कांदा, अद्रकचं पेस्ट बारीक केलेलं आहे, किसलेलं आहे। 5-6 पाकळ्या लसणाच्या, 4 मिरच्या, थोडं कोथिंबीर, मीठ, धनिया पावडर, हळद, चुटकीभर हळद, तिखट, हे आमचूर पावडर अर्धा चम्मच, तर कढई ठेवते मी। तळण्याकरता बेसन घेतलेलं आहे, चण्याच्या डाळीचा, मीठ, थोडी हळद, तिखट, हे अजवाईन, ओवा, थोडा कोथिंबीर मिक्स केलं पाहिजे। थोडं थोडं पाणी घालून याला भिजवून घेते। याला छान घोटून घेतलं पाहिजे, कारण की याच्यामध्ये कोरडं बेसनाची बेसनाच्या गाठी पडतात, ते नको व्हायला पाहिजे। हा थोडा चुटकीभर सोडा घालत आहे।
आता हे आलू भरून घेते, याच्यात बटाटे भरते, मसाला. हे स्टफिंग झाल्याच्या नंतर याला कापून घेत आहे. हे असे झाले पाहिजे. तेल छान झालं आहे गरम. हे मध्य आचीवरच तयार करावं लागते. हळूहळू पूर्ण शिजून जाते आतमधलं. झालेले आहेत ब्रेड पकोडे. तुम्ही पण असेच करून बघा. मला सांगा की कसे झालेले आहेत. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.